थोडं इंटरेस्टिंग आहे. इंटरेस्टिंग म्हणण्यापेक्षा मॅक्झिमम लोकांनी याला सॉल्वच केलेलं नाही. ज्यांनी अटेम्प्ट केलेला होता त्यांनी थोडं डोकं लावलं असेल, इकडले तिकडे कॅल्क्युलेशन केले, तिकडले इकडे थोडं लॉजिक लावून यामध्ये होण्यासारखं होतं ते, लॉजिक लावून. ठीक आहे, फक्त लॉजिक जर लावलं त्यामध्ये थोडं गोंधळल्यासारखं झालं असतंय ते, कारण की इथं सेम क्वांटिटी तुम्हाला दिसतात. 279 27.90 अशा क्वांटिटी दिसतात. हा क्वेश्चन होता थोडा ट्विस्टेडच, मॅक्झिमम लोकांना जमलेला नाही. ते फॉर्म्युला बेस होतं इथे. ठीक आहे, जे लोक घरी इलेक्ट्रिसिटी काउंट करतात की माझ्याकडे एवढे बल्ब आहे, एवढे फॅन आहे, एवढा वेळ चालतं, एवढा फ्रीज एवढा चालतंय, जे रूमवर वगैरे राहतात किंवा जे रेंटवर देतात लोकांना, किंवा एकच मीटर आहे 2 घरं मिळून, मग त्यांचं कॅल्क्युलेशन करतात इलेक्ट्रिसिटी किती पैसे आपल्याला यायला पाहिजे, त्यांना ह्या गोष्टी माहिती असाव्या कदाचित, पण एवढं कोणी डीपमध्ये जात नाही. तर आता याला आपण सॉल्व्ह कसं करायचं ते समजून घेऊया इथे, म्हणजे डोक्यामध्ये राहून जाईल, की कदाचित नंतर कधी आला क्वेश्चन तर आपल्या डोक्यामध्ये राहून जाईल. तर क्वेश्चन आहे, 300 वॅटची एक धुलाई मशीन प्रतिदिन 1 तास चालवले जाते, प्रत्येक दिवशी 1 तास चालवले जाते 300 वॅटची एक धुलाई मशीन, आणि जर एका युनिटचा जर खर्च किंवा दर 3 रुपये जर असेल तर मार्च महिन्यामध्ये त्या मशीनसाठी वापरलेल्या विजेचा खर्च किती आहे मार्च महिन्यामध्ये. इथे अगोदर कोणतंही प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचं असेल, कोणतंही गणित सॉल्व्ह करायचं असेल तर त्यामध्ये क्वांटिटी कोणकोणत्या आहे ते अगोदर एका पेजवर लिहून घ्यायच्या. क्वांटिटी कोणकोणत्या आहे, तर इथे कोणकोणत्या क्वांटिटी आहे, 300 वॅट आहे एक, नंतर प्रतिदिन 1 तास आहे ही एक क्वांटिटी आहे, युनिटचा दर आहे 3 रुपये तो आहे, आणि इथे मार्च महिना दिलेला आहे, मार्चचे दिवस किती असतात 31, ही सुद्धा इथे आपल्याला क्वांटिटी मिळून जाते. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला याच्यासाठी फॉर्म्युला पाहिजे जो आहे इलेक्ट्रिक एनर्जी कन्झम्पशनचा फॉर्म्युला. इलेक्ट्रिक एनर्जी कन्झम्पशनचा फॉर्म्युला आपल्याला माहिती हवा. इथे आपण आता इंग्लिश टर्मच वापरणार, तेवढं तर इंग्लिश बरं आहे आपलं. मराठीत जर घ्यायला गेलं तर मग ते आणखी लिहिताना प्रॉब्लेम जाईल. इंग्लिशमध्येच लिहूया, त्याचे अर्थ मराठीत सांगतोय. ठीक आहे, आणि समजून जाईल, डोक्यामध्ये बसून जाईल. इथे एक फॉर्म्युला होतो इलेक्ट्रिक एनर्जी कन्झम्पशनचा, ई एलिफंटचा इज इक्वल टू P गुणेला T. ठीक आहे ना, काय आलं, E इज इक्वल टू, ई म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी, बरोबर आहे. कन्झम्पशन जे होत असतं आपलं इलेक्ट्रिकल एनर्जीचं कन्झम्पशन हे आपलं किलोवॅट मध्ये असते. हे किलोवॅट मध्ये का बरं घेतोय आपण, वॅट मध्ये जर घेतलं एका तासामध्ये तर ते खूप कमी प्रमाणात भरते, ते खूप निग्लिजिबल व्हॅल्यू होते, म्हणून हे नॉर्मली आपण इलेक्ट्रिकल एनर्जी किलोवॅट मध्ये घेतो. ई इज इक्वल टू इलेक्ट्रिकल एनर्जी कन्झ्युम इन किलोवॅट. पी काय आहे, तर पी आहे पॉवर इन वॅट. पॉवर इन वॅट आहे ते, जे काही आपल्याला आता क्वांटिटी बघून घेऊ आपण कोणकोणत्या फॉर्म्युले कसे लागतात नंतर. आणि टी काय आहे, ऑब्वियस आहे टाइम, पण हा कसा टाइम आहे, हा आहे अवर्स पर डे, म्हणजे तास, प्रतिदिन 1 तास, बरोबर आहे. असंही आपण म्हणू शकतो. पर डे ला जेवढे तास होतात तेवढे असंही म्हणू शकतो याला. ठीक आहे ना, पर डे ला होणारे तास किंवा टाइम टी, ई इज इक्वल टू पीटी. आता इथे आपल्याला इथे सरळ समजतं. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय काढायचं आहे, ई काढायचं आहे. पी आपल्याला दिलेला आहे, पी किती दिलेला आहे, तिथे 300 वॅट दिलेला आहे, 300 वॅट. ठीक आहे, आणि इथे आपला जो टी जो दिलेला आहे तो किती दिलेला आहे, 1 तास दिलेला आहे, म्हणजे आपला ई इज इक्वल टू काय होऊन जाईल, ई इज इक्वल टू 300 होऊन जाईल. पण आपण काय म्हटलं होतं की ई जो आहे इलेक्ट्रिकल एनर्जी नॉर्मली आपण हे किलोवॅट मध्ये काढतो, आणि 1000 वॅट म्हणजे 1 किलोवॅट होते, बरोबर आहे. 1000 वॅट म्हणजे 1 किलोवॅट होते. म्हणून आपण काय करणार, मग हे जे आपल्याला 300 मिळाले, म्हणजेच इलेक्ट्रिकल एनर्जी जी मिळाली आपल्याला वॅट पर अवर, वॅट पर तास जी मिळालेली होती, तर त्याला आपण 1000 ने भागून टाकायची, म्हणजे 300 डिवायडेड बाय 1000, म्हणजे 300 भागीला 1000 आपल्याला किती मिळतात, 0.3. म्हणजे ई ची जी व्हॅल्यू आहे इलेक्ट्रिकल एनर्जी कन्झम्पशन जे आहे किलोवॅट मध्ये ते किती आहे आपलं 0.3 किलोवॅट. ई ची ई व्हॅल्यू, बरोबर आहे. हे एवढी मिळाली आपल्याला ई व्हॅल्यू. तर आता पुढे सरळ आहे. आता आपण काढूया पर अवरला कॉस्ट किती लागते इलेक्ट्रिसिटीची, पर अवरला म्हणजे प्रति तासाला इलेक्ट्रिकची कॉस्ट किती लागते हे काढूया. तर मग याचा फॉर्म्युला काय होऊन जाईल की कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी पर अवर इज इक्वल टू, म्हणजे त्याच्या बरोबर काय राहील, जे काही आपण कन्झ्युम एनर्जी केली म्हणजेच ई,
जी काही कंझ्युम एनर्जी केली ई गुणेला कॉस्ट ऑफ 1 युनिट. म्हणजे फॉर्म्युला काय होईल, कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी पर अवर इज इक्वल टू कंझ्युम एनर्जी इनटू म्हणजेच गुणेला कॉस्ट ऑफ 1 युनिट, एका युनिटला लागणारी गोष्ट. ठीक आहे. म्हणजे काय होऊन जाईल की जे आपले कॉस्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे प्रति तासाला लागणार इज इक्वल टू काय होऊन जाईल, आपण ई ऑलरेडी काढलेला आहे कंझ्युम एनर्जी, तो काढला 0.3 आणि गुणेला काय करणार आपल्याला नाही का एका युनिटला कॉस्ट किती लागते 3, म्हणजे किती होईल 0.3 गुणेला 3 म्हणजे आपल्याला 0.9. हे 0.9 काय आहे आपलं इलेक्ट्रिसिटी, आपली पैसे जे लागत आहे प्रत्येक तासाला लागणारे पैसे आपले 0.9. ठीक आहे. आता 0.9 जर लागत आहे, आपण काय यांनी काय म्हटलेलं आहे की मार्च महिन्यामध्ये त्या मशीनसाठी वापरलेल्या विजेचा खर्च म्हटलेला आहे. मग आता 31 दिवसासाठी 0.9 प्रति दिवसाला लागत आहे, बरोबर आहे, एका तासाला लागत आहे, एका तासाला. पण आपण काय म्हटलेलं आहे की दररोज प्रतिदिन 1 तास चालवल्या जाते, ते प्रतिदिन 1 तास चालवल्या जाते. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एका दिवसाला 0.9 लागत आहे, म्हणजेच 31 दिवसाला किती लागेल 31 गुणेला 0.9 म्हणजेच आपल्याला 27.90 पैसे एवढा आपल्याला कॉस्ट इथे लागतो. हे लक्षात आलं, हे असे फॉर्म्युले आहे आणि हे लक्षात आलं. एकदम असे डोक्याला त्रास देण्यासारखे नाही आहे, त्रास देण्यासारखे आहे, डोक्यात बसले तर बघायचे हे. ठीक आहे. फॉर्म्युले तुम्हाला लक्षातच ठेवावं लागेल आणि निघेल आणि इझी होतं, हे इझी होतंय. फक्त आपल्याला तिथे जे इथे कन्फ्युजन कुठं होतंय माहिती आहे का, फक्त की 1000 जे आपण डिवाइड केलं होतं, ठीक आहे ना, 1000 डिवाइड केलं तिथे थोडंसं इथे कन्फ्युजन आपल्याला आढळून येते. परंतु ते पण आढळून येत नाही, आपल्याला 2790 व्हॅल्यू मिळाली असती जर आपण याला 1000 ने डिवाइड जर केलं जर नसतं तर. एक लक्षात येते का, सॉरी 2790 नाही 27900 मिळालं असतं, 900 गुणेला 31 केलं असतं आपण, 1000 ने जर डिवाइड जर केलं नसतं तर आलं असतं ते. मग इथे सरळ सरळ इथे थोडंसं डोक्याला लावलं असतं, पण वॅटचं किलोवॅट असू शकते रे, म्हणजे 1000 याला भागून टाका, म्हणजे कुठेही 1000 भागणेच होत आहे आपल्याला, वर भागा किंवा खाली भागा. त्यापेक्षा आपण सुरुवातीलाच त्याला भागून टाकलं, कारण की ई हा नेहमी किलो वॅट पर अवर असतो, हा वॅट अवर नसतो, खूप निग्लिजिबल व्हॅल्यू असल्यामुळं. म्हणजे याचा आन्सर काय होईल 4 नंबरचं, धुलाई मशीन वापरल्याचा याचा विजेचा खर्च मार्च महिन्याचा होता आपला 27 रुपये 90 पैसे.